नागपूरमध्ये बस विजेच्या तारांमध्ये अडकली आणि शहरातल्या नरसाळा परिसरातली घटना आहे। या बसमुळे 3 ते 4 पोल पडलेले आहेत। वेळीच वीज पुरवठा खंडित झाला, त्यामुळे पुढचा मोठा अनर्थ टळला। सुदैवाने कुठली जीवितहानी देखील यामध्ये झालेली नाहीये। बस विजेच्या तारांमध्ये कशी अडकली या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते। नागपूरमधली घटना आहे। ही एक खासगी बस दिसतेय। बस विजेच्या तारांमध्ये अडकली आणि त्यामुळे 3 ते 4 पोल विजेचे खांब हे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात। सुदैवाने पुढे कुठलाही अनर्थ झालेला नाहीये। या तारा तुटल्यात, यामध्ये जर जिवंत वीज प्रवाह असला तर मोठी दुर्घटना सुद्धा घडलेली असते। या क्षणाची मोठी बातमी आपण नागपूरमधून या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय। नागपूरमध्ये बस एका काही विजेच्या तारांमध्ये अडकली आणि त्यामुळे तिथे ज्या तारा पोलला लावल्या होत्या ते पोल खाली कोसळल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय।